ग्राहक हेच दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा हॅव्हल्स ब्रँडचे लॉयड एसी आणि अत्युच्च दर्जाचे जपानच्या शार्प ब्रँडचे एसी आता कणकवलीत उपलब्ध। एसी विक्री, दुरुस्ती आणि सर्व्हिसची विनम्र सेवा। लॉयड आणि शार्प ब्रँडचे एसी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध। फायनान्सच्या सुलभ हप्त्यांची सुविधा आणि वाजवी दर यासाठी अल्पावधीतच प्रसिद्ध असलेल्या आरवाय एंटरप्राइजेसच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या लॉयड आणि शार्प गॅलरीला अवश्य भेट द्या। आमचा पत्ता आरवाय एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली। संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 7908। जिल्हा परिषदेतील कार्यालयीन कामकाज सकाळी 10 वाजता सुरू असताना 54 कर्मचारी विलंबाने आल्याचं उघड झालं। या विरोधात आता मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर ऍक्शन मोडवर आले। उशिराने येणाऱ्या कर्मचाऱ्यांना त्यांनी थेट दणकाच दिला। पाहुयात नेमकी काय कारवाई करण्यात आली आहे। सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेतील प्रशासकीय कारभारात सुधारणा व्हावी, जनतेची कामं सुलभ व्हावीत म्हणून जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर यांनी धडक पाऊल उचलले। सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेतील प्रशासकीय कारभारात सुधारणा व्हावी, जनतेची कामं सुलभ व्हावीत म्हणून जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर यांनी धडक पाऊल उचलले। अनेक विभागांची झाडाझडती त्यांनी सुरू केली आहे। शुक्रवारी तब्बल 54 कर्मचारी विलंबाने आल्याचं रंगेहात सापडले। या कर्मचाऱ्यांना तातडीनं कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे। प्रशासकीय राजवटीतील अधिकार सर्वसामान्य जनतेच्या सोयीसाठी वापरल्यानं या कार्यपद्धतीबाबत चांगल्या प्रतिक्रिया उमटल्या। प्रत्येक विभागात सकाळी 10 वाजता आलेल्या सर्व कर्मचाऱ्यांची नोंद घेण्यात आली। यामध्ये विलंबाने आलेले कर्मचारी अलगद सापडले। त्यामुळे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी आपल्या विरुद्ध कारवाई का करू नयेत, आपले वेतन का कपात करू नयेत अशा आशयाची नोटीस तातडीनं या कर्मचाऱ्यांना बजावली। त्यामुळे जिल्हा परिषदेत एकच खळबळ उडाली आहे। 2 दिवसांपूर्वी जिल्हा परिषद मधील सर्व विभागांना जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर यांनी आकस्मिक भेटी दिल्या। स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडल्यामुळे लोकनियुक्त प्रतिनिधींचा अंकुश जिल्हा परिषदेवर नव्हता। त्यामुळे जिल्हा परिषदा, पंचायत समित्यांमध्ये अंकुश नसलेले प्रशासन जाणवत होते। कामाचा निपटारा आणि जनतेला सुविधा देताना दिरंगाई होत होती। रवींद्र खेबुडकर यांनी कार्यभार हाती घेतल्यानंतर त्यांनी सर्व विभागांची झाडाझडती घेतली। आरोग्य, शिक्षण, कृषी, पाणी पुरवठा, स्वच्छता आदी सर्व विभागांना त्यांनी सतर्क केलंय। जनतेची कामं प्रलंबित राहणार नाही यासाठी दक्ष राहावं असे आदेश दिले। कार्यालयाची रचना, कार्यालयांची साफसफाई याकडेही त्यांनी लक्ष देण्याचे आदेश दिले। चहापानासाठी उपहारगृहात रेंगाळणाऱ्या कर्मचाऱ्यांची संख्या शुक्रवारी फार कमी जाणवली। आर्थिक अपहार, कामचुकारपणा आणि कोणतेही कारण न देता रजेवर जाणाऱ्या कर्मचाऱ्यांवरील कारवाईचे प्रस्ताव सादर करावेत असे आदेशही रवींद्र खेबुडकर यांनी दिल्यामुळे प्रशासनात खळबळ उडाली आहे। या बेशिस्त कर्मचाऱ्यांवरील कारवाई आता अटळ असून अशा कर्मचाऱ्यांना निलंबनाच्या कारवाईस सामोरं जावं लागणार आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।